भाजपा नेता सुधीर मुनगंटीवार, इन्होंने पत्रकारों से संवाद साधते हुए कहा, 2019 के चुनाव के दौरान किसने किसके नाम से वोट मांगे थे ये पूरे महाराष्ट्र की जनता जानती है। साथ ही वे बोले, भाजपा को दोष ना दे क्योंकि वो गलत होगा, क्योंकि विधायकों को ये लोग संभाल नहीं पाए हैं, ये उनकी गलती है। ऐसा है, कोणाच्या नावाने कोणी मत मागितले हे 2019 निवडणुकीमध्ये सर्वांना माहिती आहे। आदित्य ठाकरेंनी सुद्धा कोणाकोणाच्या नावाने वरळी विधानसभेत मत मागितली हे साऱ्या महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे। आणि म्हणून कोणी कोणाच्या नावाने मत मागायची, जनतेने कोणाला मत द्यायची, हा जनतेचा अधिकार आहे। कधीतरी दानवांचा संहार करण्यासाठी भगवान विष्णू वराह अवतारात आले होते। आता तुम्ही हे मान्यच केले आहे की 40 वराह तिथं गेले तर एका वराहाने पृथ्वीला वाचवलं, 40 वराह निश्चितपणे महाराष्ट्राला वाचवे। तुम्ही रोज अतिशय निम्न शब्दामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर हा कधी नव्हे इतका खाली नेण्याचा प्रयत्न करतात। गोष्ट साधी आहे, भारतीय जनता पार्टीला दोष देण्याचं दूर दूरपर्यंत कारण नाही। नाचता येईना अंगणवाकडे, तुम्हाला तुमचे आमदार सांभाळते आले नाही आणि सांगायचं भारतीय जनता पार्टीने फूस गावली, थोडी तरी जनाची नाही तर मनाची। अरे तुमची चूक झाली असेल, तुम्ही जर गर्वात असाल, अहंकारात असाल, घमेण भरभरून होती, ये कर देंगे वो कर देंगे, आता या कृतीला कंटाळून जर लोकशाही असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये तर काही आमदारांनी काही भूमिका घेतल्या असेल तर दोष भारतीय जनता पार्टीला देण्याचं दुरान्वय कारण नाही। आणि भारतीय जनता पार्टीच्या बाबत अशा पद्धतीने अनुद्गार काढून निश्चितपणे तुम्ही चुकीच्या दिशेने जात आहात हे मी निश्चित आग्रहपूर्वक सांगेन।